नवं घर घेतलंय तर त्या घराला आकर्षक बनवण्याची जबाबदारी घेतली आता विद्यातील सात्विक डेकोरने. हो घराच्या सुंदर सजावटीसाठी सात्विक डेकोर देणार तुमच्या घरासाठी लागणारी साजेशी सजावट. वॉल क्लॉक, शाडू मूर्ती, फ्लॉवर पॉट पासून वेगवेगळ्या प्रकारच्या आर्टिफिशियल डिझायनर वस्तू तसेच अँटिक गिफ्ट्स, वॉल फ्रेम्स मिळण्याचे एकमेव परिपूर्ण दालन. आकर्षक घर बनवण्यासाठी आजच सात्विक डेकोरला भेट द्या. आमचा पत्ता प्रोप्रायटर सचिन मेटकरी, कराड रोड, बापट हॉस्पिटल समोर, अधिराज बिल्डिंग, विटा. संपर्क. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 स्टार न्यूज. पालकमंत्री जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भविष्य फार चांगलं आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत खानापूर तालुका हा राष्ट्रवादीचाच भक्कम व मजबूत बालेकिल्ला आहे हे दाखवून द्यायचं आहे. त्यासाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आगामी निवडणुकांसाठी सज्ज व्हावे असे आवाहन युवा नेते माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी केले. राष्ट्रवादी सभासद नोंदणी व आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित गावभेट दौऱ्याचा शुभारंभ आज भाळवणी जिल्हा परिषद गटातून सुरू करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पंचायत समिती सदस्य संजयकुमार मोहिते, विधानसभा क्षेत्राध्यक्ष सुशांत देवकर, तालुकाध्यक्ष किसन जाणकर, युवक सरचिटणीस संदीप मुळीक, युवक तालुकाध्यक्ष हर्षल बागल, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष सुवर्णा पाटील, वक्ता सेल दिशांत धनवडे यांच्यासह सर्व सरपंच, सदस्य, विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट वैभव पाटील म्हणाले, पालकमंत्री जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपल्या खानापूर तालुक्यात राष्ट्रवादी चांगली मजबूत झाली आहे. पडत्या काळात जो टिकतो तोच चिरकाल टिकतो. राष्ट्रवादी हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विचार करणारा आणि युवा कार्यकर्त्यांच्या कामाचा सन्मान करून योग्य वेळी योग्य संधी देणारा एकमेव पक्ष आहे. त्यामुळे आपल्या खानापूर तालुक्यात पुन्हा एकदा राष्ट्रवादी बळकट करण्यासाठी सर्वांनी एक दिलाने काम करूया. राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पक्षवाढीसाठी सक्रिय योगदान द्यावे. भविष्यात आपल्या तालुक्यात राष्ट्रवादीला चांगले वातावरण आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत खानापूर तालुका हा राष्ट्रवादीचाच भक्कम व मजबूत बालेकिल्ला आहे हे दाखवून द्यायचे आहे. त्यासाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आगामी निवडणुकांसाठी सज्ज व्हावे असे आवाहनही त्यांनी केले. आणि आपण चांगल्या संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी तुमच्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर उसेवाडी गाव हे राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील असं गाव आहे. या घाटमाथ्यावरती कसं वातावरण ठेवायचं, कुठं झुकवायचं, कसं घ्यायचं, याच्यामध्ये पोसेवाडीकर अत्यंत हुशार, चाणक्य, नेहमी दिशा देणारं गाव म्हणलं तर वावगं ठरणारे असं गाव आहे. आणि ह्या चांगली अशी गोष्टी की राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरती प्रेम करणारी आता इथं सगळी मंडळी आज या ग्रामपंचायतीचा जाळा चांगल्या पद्धतीने हाकताय. पण आता आपल्याला एक संधी आली की अधिकृतरित्या प्राथमिक सदस्यत्व घेऊन पुन्हा एकदा ह्या पक्ष कार्यामध्ये आपण सगळ्यांनी एकत्रित यायचं एक आपण ठरवू शकतो. आणि नेत्यांच्या समोर सुद्धा आम्ही सांगू शकतो आपण सगळेजण मिळून की साहेब तुम्ही जी जबाबदारी आम्हाला देताय ती 100% जबाबदारी आम्ही योग्य आणि चांगल्या पद्धतीने पुढे न्यायला तयार आहोत. आम्ही प्राथमिक सदस्य झालेले आहेत, तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही सुद्धा पक्ष कार्यामध्ये आग्रही राहू आणि आपण सगळे मिळून ह्या तालुक्यामध्ये ह्या मतदारसंघ बळकट 100% करू. ब्युरो रिपोर्ट 7 स्टार न्यूज.